मी ते आपण जे बटाटे सोलतो ते घेतलेले आहे. अशा आपण शिरा काढून घेणार आहोत. आणि या शिरांची पण एक रेसिपी आहे, ती आपण लवकरच पाहणार आहोत. एक सिक्रेट रेसिपी खास तुमच्यासाठी. तुम्ही सुरुवातीला जी व्हिडिओ बघितलात त्यामध्ये मी सांगितलं होतं एक सिक्रेट रेसिपी करणार आहे, ती म्हणजे दोडक्यांच्या शिरांची चटणी. तर आपण आधी चटणी करूया. अशी झटपट सोपी आणि चविष्ट अशी चटणी आहे. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. इथे मी शिरोळीच्या शिरा घेतलेल्या आहे, त्या आपण कापून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला लागणार आहे ओलं खोबरं. एक लहान कांदा आपण बारीक चिरून घेतलेला आहे. हळद, गरम मसाला, लाल तिखट, फोडणीसाठी तेल, मीठ आणि गार्निशिंगसाठी कोथिंबीर. मी इथे कढई तापत ठेवलेली आहे. तर आपण थोडं तेल घालणार आहोत फोडणीसाठी. तेल तापलेलं आहे, तर आपण कांदा टाकूया. गॅस आपल्याला मिडियम आचेवर ठेवायचा आहे. कांदा मऊ पडला की आपण त्याच्यामध्ये मसाले टाकणार आहोत आपले. लाल तिखट अर्धा चमचा, हळद एक चिमूटभर, व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं. त्यामध्ये आपण जे शिरोळीचे शिरा आहेत त्या टाकणार आहोत. गॅस बारीक करायचा आता आपला. गरम मसाला टाकायचा आपल्याला. अर्धा चमचा मी गरम मसाला टाकलेला आहे. व्यवस्थित परतून घेऊया आपण. चवीनुसार आपण मीठ टाकणार आहोत. बारीक गॅसवर आपण हे सगळं परतून घ्यायचं आहे आपल्याला. आपण पाण्याचा हपका मारणार आहोत. बारीक गॅसवर व्यवस्थित परतून घेतो आपण. तोपर्यंत तुम्ही अजून माझ्या चॅनलला लाईक शेअर केलं नसेल तर करा. एक दोन मिनटं आपल्याला ही अशीच ठेवायची आहे. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. एक दोन मिनटं झालेली आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये ओलं खोबरं टाकूया. कोथिंबीर, परतून घ्यायचं आपल्याला. आहे खरंच तुम्ही ही रेसिपी करून बघा, खूप छान लागते. कुरकुरीत अशी एकदम मस्त, चवीलाही चांगली. झटपट अशी मालवणी पद्धतीची आपण दोडक्याची शिरांची चटणी केलेली आहे. मस्त अशी झालेली आहे आपली. आपण गॅस बंद करायचा आता आणि आपण आता प्लेटमध्ये काढून घेऊया. तर तयार आहे आपली दोडक्यांची शिरांची चटणी. जशी दिसायला एकदम छान दिसते तशी चवीलाही खूप छान, मस्त आणि
एकदम चटकदार अशी आहे, तिखट अशी. तर तुम्ही नक्की ट्राय करा. आणि माझी व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. ही व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. थँक्यू.